वेलकम टू माय चॅनल. इथे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन नवीन व्हिडिओज दर रविवारी. तर हे जे व्हिडिओज आहेत ना, जे फुकट आहेत ते बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूची घंटी वाजवा, म्हणजे ते व्हिडिओ आले की तुम्हाला कळेल. बाय, एन्जॉय द व्हिडिओ. हाय, वेलकम टू मुलगी शिकली प्रगती झाली. हा माझा आयुष्यातला पहिला व्हिडिओ व्लॉग आहे युट्यूबवरती. ये, माझं नाव तृप्ती खामकर. जर तुम्ही मला अजून ओळखलं नसेल तर ही आहे लक्ष्मी कृष्णन. Hello. लक्ष्मी, से हाय. Hello. अमेझिंग. से हाय टू दिस कॅमेरा ऑल्सो बिकॉज वी हॅव अ 3 कॅमेरा सेटअप. अमेझिंग. सो हा आमचा जो एक प्रयत्न आहे तो मराठीतनं तुम्हा सगळ्यांशी गप्पा मारण्याचा आहे की मुलगी किती शिकली आणि तिची किती प्रगती झाली. तर आमचा आजचा पहिला जो एपिसोड आहे, एपिसोड 1, ज्याचं नाव आहे माझा पहिला पिरियड, माय फर्स्ट पिरियड. लक्ष्मी, बिकॉज लक्ष्मी इज 22 वर्षांची मुलगी, तर आपण लहान मुलांपासून सुरू करूया की लक्ष्मी, काय झालं पहिल्यांदा जेव्हा पिरियड नावाची गोष्ट झाली तेव्हा काय झालं? पहिले मला हे सांगायचं तुला की मला पिरियड बद्दल कसं कळलं. हा, कारण of course. पहिलं पिरियड होण्याच्या आधी असं वर्गात मैत्रिणींना झालेलं असतं तर आपल्याला वरून वरून कळतं. ओ, झालं का तुमच्यात? आमच्यात झालं होतं. माझी तेव्हा शाळेत जी बेस्ट फ्रेंड होती ती पण साऊथ इंडियन होती, म्हणजे तमिळन होती ती पण. आणि तिचा पिरियड झालं होतं आणि मला एक इन्व्हिटेशन आलं होतं तिच्या फंक्शन साठी. वाव. आणि मला फंक्शन हा प्रकार माहितच नव्हता. काय करतात, काय असेल. आणि ते त्याचं नाव नुसतं फंक्शन असंच असेल ना, कम फॉर माय फंक्शन. आणि नाही जाता आलं कारण त्यावेळेला आई असं स्कूल वीकडेज मध्ये नाही पाठवायची कुठेही. आणि ते असं नव्हतं की कन्व्हिनियंटली वीकेंडला करतील किंवा असं कधी करतील. ठीक आहे म्हटलं बघू. आणि एका महिन्यात 1.5 महिन्यात माझं फर्स्ट पिरियड आलं. आणि त्यानंतर मला कळलं की फंक्शन होणार. ओ, द फंक्शन. आता काय करायचं. आता ह्याच्या आधी विस्परच्या ऍड्स बघितल्यात, पांढरे कपडे घालून सगळ्या उड्या मारत असतात किंवा म्हणजे असं जस्ट जनरल आयडिया ऑफ लॉक टेक्नॉलॉजी, हे सगळं ऐकलं होतं. म्हणजे ऍड्स होत्या. करेक्ट. म्हणजे माझ्या वेळेला असं काही नव्हतं. वेलकम टू माय साइड. पण तू ते सगळं पाहिलं होतं. ते सगळं पाहिलं होतं. म्हणजे एक आयडिया होती. आईने असं सांगितलं होतं. कधी टॉक नाही दिला मला तिने, तो जो जनरली आता आजकालच्या पिढीत आपण द्यावा असं म्हणतो. ठीक आहे म्हटलं, चला बघू तेव्हाच. ती पण म्हटली जेव्हा होईल तेव्हा विचार करू. ओ, नाईस. मग जरा ऑकवर्ड झालं कारण आता कॉन्सेप्ट माहितीये पण कॉन्सेप्ट एक्झिक्युशन कसं होतं हे माहित नाही. त्यामुळे जेव्हा फर्स्ट पिरियड आला तर जरा कन्फ्युजन होतं की आपण कुठे धडपडलो का, म्हणजे नक्की काय झालं. कारण तेव्हा सायन्स टेक्स्टबुक्स मध्ये सेक्स एज्युकेशन पिरियड याबद्दल मेन्शन्स होते आणि हे स्टेट बोर्ड सायन्स टेक्स्ट कितीच असेल त्याच्यामध्ये. आणि हायमेन ही कॉन्सेप्ट ऐकली होती. पण सिन्स मला वाचण्याची खूप आवड असल्यामुळे मी भरपूर साऱ्या अशा जीके बुक्स मध्ये वाचलं होतं की हायमेन हा कधीही ब्रेक होऊ शकतो. इट डझंट रिक्वायर अ सेक्शुअल इंटरकोर्स. म्हटलं ठीक आहे. मग त्यात सुद्धा ब्लिडिंग होतं हे वाचलं होतं. त्यामुळे कन्फ्युजन खूप होतं. म्हणजे आपण बोलतो ना, अज्ञान असेल तर कन्फ्युजन, ते ज्ञानात पण कन्फ्युजन होतं मला. कारण ते कोण सांगणार ना नक्की काय असतं. ही मुलगी खूप जास्त शिकलेली आहे. म्हणजे मला एवढंही माहिती नव्हतं. मी खूपच डळ होते. ऑफकोर्स आमच्यात एवढा मोठा जो गॅप आहे काही वर्षांचा, त्यामुळे होऊ शकतं. पण पुढे पटपट. आणि नंतर फंक्शन झालं. फंक्शनच्या दिवशी म्हणजे 4थ्या दिवशी ऑफ युअर मेन्स्ट्रुअल सायकल नातेवाईकांना बोलवलं जातं. बरं. मुलीला नवीन साडी दिली जाते, तिची पूजा केली जाते. म्हणजे 4थ्या दिवशी होतं. 4थ्या दिवशी होतं. म्हणजे न्हायला घालतात ना, ते पूर्ण सेलिब्रेशन असतं आमच्यामध्ये. ओके. म्हणजे असं बायका जमा होतात, सगळ्यांना एक एक असं न्हायला ऑप्शन मिळतं. पण एक सॉरी टू कट यू, पण न्हायला म्हणजे 4 दिवस डोक्यांवरून आंघोळ नाही करायची, असं केलं, केस नाही धुवायचे, असा कॉन्सेप्ट आहे. कारण आमच्यात असं काही नसतं. मज्जा आणि माझं तर कसं झालं, आई अमराठी आई मराठी, बाबा अमराठी. तर मला कधीतरी वाटलं की फंक्शन आपल्या हात होणार नाही. म्हटलं ठीक आहे. पण ते खूप आडनाव कृष्ण नाही त्यामुळे ते होणार हे लक्षात घे. नाही, पण बरंच एम्बॅरेसिंग होतं कारण सोसायटीच्या बायकांना निमंत्रणा गेली, फंक्शनला या, आणि त्यांना वाटलं हळदी कुंकवाला बोलवलंय कारण नवरात्रीच्या झालं होतं. आणि त्या आल्या आणि नंतर त्यांना कळलं असा एक प्रकार असतो. मग त्यात प्रश्नाचं गिफ्ट द्यायचं असतं का. अच्छा, डोंबिवलीच्या बायकांना असं माहिती नाही. ओके. कोणालाच माहित नाही. मला देखील माहित होतं, माझ्या आईला देखील तेव्हा काहीच माहित नव्हतं. त्यामुळे फर्स्ट पिरियड ही खूप फनी गोष्ट होती. कारण मला स्ट्रेंज काकूंना वगैरे सांगायला लागायचं, मावशी हे फंक्शन असतं, यात असं निमंत्रण मीच पाठवलेली फोन करून. त्यामुळे खूप फनी. तुझा एक्सपिरियन्स कसा होता? माझा एक्सपिरियन्स इज
खूप म्हणजे अगेन बिकॉज जेव्हा आई काहीतरी एक नोट देते ना की असं असं होणार आहे तुझ्या आयुष्यात, तर मी 4थीत होते जेव्हा मला माझ्या आईचा एक मोठा ग्रुप आहे असा 50 एक मावशांचा, जे ट्रेननी बोरिवली ते चर्चगेट रोज बँकेत जायचे. तर या सगळ्या मावशा आणि आम्ही दर पावसाळ्यात पिकनिकला जायचो. तर कधीतरी 4थीत असताना काहीतरी तारांबळ उडाली की अरे पाहिजे पाहिजे पाहिजे. तर आवाज की काय झालं. सो आईने सांगितलं की त्या मावशीला असं असं झालंय, मग आता सगळ्यांनाच होतं, मग तुला पण होणार आहे, मग असं रक्त येतं, सो घाबरू नको वगैरे. बेसिक बेसिक खूपच बेसिक, म्हणजे अच्छा एवढं झालं की ओके. सो दॅट हॅपन्ड, बट दॅट वॉज 4थीत. त्यानंतर काही झालं नाही फार. मग तेव्हाच मला आईने एक इन्फॉर्मेशन दिली की टॅम्पॉन नावाची गोष्ट असते. मी ते की फडकं वापरतात, पॅड असतो, आपण फडकं वापरायचं, त्याच्यात लंगोट घालून टाईप्स. कारण दिस इज इन मी 12 वर्षाची असताना, म्हणजे 82, 92, 94. ओके. सो आणि टॅम्पॉन नावाची एक गोष्ट असते, त्या फक्त लग्न झालेल्या बायका वापरतात. आणि ते आजही तसंच आहे. इट्स ओके, दॅट इज अनदर एपिसोड, विल टॉक अबाउट इट, कारण तू इकडनं जाणार नाहीयेस. पण असं माझं एक एज्युकेशन झालं अबाउट इट. आणि मी 6वीतनं 7वीत जाताना मे वेकेशन मध्ये एके दिवशी माझे पिरियड चालू झाले आणि असं ते एक म्युकसी टाईप असं होतं. तर मी म्हटलं दिस इज समथिंग वियर्ड, पण ठीक आहे. सो मी फक्त चड्ड्या बदलायचे. तर पहिल्या 3 दिवस मी फक्त चड्ड्या बदलल्या. म्हटलं हे काहीतरी आहे. आणि माझ्या लक्षात ओ नाही, मम्मीने मला 4 वर्षापूर्वी सांगितलं होतं हे प्रॉब्ली ते आहे. सो मी मम्मीला म्हटलं, ती बोलली हा ठीक आहे. मग तिने मला एक फडकं दिलं आणि मी व्हेरी सरप्राइझिंगली, म्हणजे ज्यांना माहिती नसेल की मी इतकी वू अशी वाटते, पण मी कॉलेजच्या ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षापर्यंत फडकं वापरत होते. बापरे. हा, म्हणजे ह्याचा डिटेल आपण नंतर देऊ लोकांना की किती भीती होती मला त्या पॅडची आणि त्या टॅम्पॉनची इव्हेंच्युअली. पण फडकं हे माझ्या जनरेशनचं तेव्हा ते फिझल आउट होत होतं ती फेज. सो दॅट्स हाऊ माय फर्स्ट पिरियड स्टार्टेड. आणि मला सध्या वाटायचं की यार ठीक आहे, नाव दिस इज इट. तर गंमत अशी की माझी आजी होती, जी माझ्याशी कॉन्फिडंट होती, तिने मला सांगितलं की आता मुलांबरोबर खेळायचं नाही. हा, पुढचे 7 दिवस तुझी कंबर दुखेल, तुला हे होईल, तुला ते होईल, मुलांना हात लावायचा नाही. ओ कावळा शिवला. कावळा शिवला. गाईज, व्हॉट इज कावळा शिवला? व्हॉट इज युअर आयडिया ऑफ कावळा शिवला? माझी एक मैत्रीण होती, मारवाडी फॅमिलीतनं येते ती. तिचा भाऊ आहे, लहान भाऊ. एकदाच मी तिच्या घरी काहीतरी पुस्तक द्यायला गेले होते आणि मी तिला विचारलं, अरे ताई कुठे आहे? म्हणजे दीदी को कौवे ने छुआ है तो वो नहीं आएगी. तेव्हा मी पहिल्यांदा कावळा शिवला हा प्रकार ऐकला होता. मी घरी आले, आईला विचारलं, आई हे काय असतं म्हणजे नक्की? तेव्हा सगळ्यांचे हे 10वीत असणारी गोष्ट. ती म्हटली नाही, तर प्रत्येकाची एक पद्धत असते सांगायला. पाळी आली इज नॉट द राईट, म्हणजे फ्रेझिंग हे करेक्ट नाहीये त्याचं, पण तरी आपण ते म्हणतो. करेक्ट. त्यामुळे प्रत्येकाची म्हणजे कल्चरली पद्धत. आता जसं तामिळ कल्चरमध्ये हे आहे, आता भरपूर साऱ्या फॅमिलीज मध्ये, ब्राह्मण फॅमिलीज म्हण किंवा दुसऱ्या फॅमिलीज मध्ये देखील मुलींना बाजूला ठेवलं जातं. करेक्ट. आणि हे लहानपणापासून त्यांना शिकवलं जातं. त्यांचे ताट वाट्या भांडी सगळी वेगळी असतात. म्हणजे आणि माझं तर कसं होतं, माझी काकू खूप पाळते. आता मुंबईत असल्यामुळे आपल्या मेट्रोपॉलिटनच्या एवढं तू नाही पाळू शकत. म्हणजे साऊथ मध्ये असं तू किचन मध्ये एंटर नाही करू शकत. मग जेवण कोण करणार? जर आई. पण मला काय वाटतं ना की जसं आधी आपल्या आजीच्या काळी वगैरे असायचं की तुम्ही काम करू नका किंवा तुम्ही बाजूला बसा. एक तर तेव्हा काही नॅपकिन्स किंवा अशा काही गोष्टी नव्हत्या, त्यामुळे ते ब्लीड करायचे ते असं एका कोपऱ्यात बसून त्यांचं ते चालू असायचं. त्यामुळे एक्झॅक्टली. आणि ते काम एवढं करायचे तेव्हाच्या बायका. आता आपल्याकडे बायका असतात, झोमॅटो आहे, आपल्याकडे 1000 गोष्टी आहेत, त्यामुळे इतकं कामही आपण करत नाही. तो टेक्निकली तेव्हा ते प्रोव्हिजन होतं की त्या बाईनी लांब राहावं, बिकॉज दॅट ते रक्त सगळं तिकडे सांडतंय, तिथे काही व्हायरस किंवा काही अशी बॅक्टेरिया क्रिएट होण्याची करेक्ट पॉसिबिलिटी, म्हणून ते बाजूला होतं. किंवा ताटवाट्या पण अगेन इट्स कनेक्टेड टू हायजीन. इट्स नॉट की हिला हात लावू नका, ही घाण, असा विषय. माझा प्रॉब्लेम आहे ना, आपल्याकडे कल्चरली सायन्स मध्ये भरपूर काय काय लॉजिक होतं, जे आपण ना रूढी पद्धतींच्या नावाखाली त्याची वाट लावली अक्षरशः. कारण आजच्या काळात जेव्हा तुझ्याकडे सॅनिटरी नॅपकिन म्हण, मेन्स्ट्रुअल कप म्हण, जे पॉसिबल तुझ्याकडे तू पांढरे कपडे नाचू शकतेस, पण तू लोणच्याच्या बर्णाला हात नाही लावू शकत किंवा तू देवघराच्या समोर जाऊन उभी नाही राहू शकत. ते आजही माझ्या घरात खूप कटाक्षाने पाळले जाते की ज्या गोष्टी नाही ते नाही. तुला एक स्टॅटिस्टिक म्हणजे सांगू तर, तामिळनाडू जेव्हा थंजावूर मध्ये सायक्लोन आलं होतं, त्यांच्याकडची एक ट्राईबची एक पद्धत असल्यामुळे त्या मुलीला बाहेर एका झोपड्यात बसवलं होतं आणि सायक्लोनमुळे त्या मुलीला घात झाला,
तिच्या डोक्यावर एक नारळाच्या झाडाची फांदी पडली, त्यामुळे तिला त्रास झाला. शेवटी ती गेली, कारण त्या इंजरी मधून तिला बाहेर येता नाही आलं, कारण त्यांनी ती रूढी जपायचा जास्त प्रयत्न केला तिला घरात घेण्यापेक्षा. आणि हे मी काय तुला 50 वर्ष आधीच नाही सांगते, आत्ताच आहे. आणि आता म्हणजे एक आठवड्या आधी एक साधू बाबा येऊन सांगतात मीडियामध्ये की तुम्ही जर पाळी असताना जेवण केलं ना तर तुम्ही कुत्र्या होणार आहात पुढच्या जन्मात. आणि म्हणजे का नाही व्हावं, पण आराम आहे कुत्री, चिल करा लाईफ मध्ये, सगळीकडे भाव मिळतो. हे बघ, एकतर त्या कुत्र्यांना आपण न्यूटर करतो, ओके, म्हणजे त्यांना पिरियड येणार नाही, विच इज सो कूल. आणि दुसरी गोष्ट अशी की वाव, त्यांना किती लाड करतात लोक त्यांचे. सो कुत्रा इज कूल, यू नो, खूप जास्त. आणि दुसरी गोष्ट अशी ना की म्हणजे मी नाही म्हणत आहे की आपण हे कॅन्सल आउट नको करूया, लेट्स कीप सेंटिमेंट्स इन प्लेस, लेट्स असं म्हणू की नाही ठीक आहे, दिस इज नेसेसरी, पण त्याची खरी कारणं काय आहेत. करेक्ट. म्हणजे मी असं म्हणत नाही की आम्ही खूप फेमिनिस्ट आहोत आणि खड्ड्यात गेली आपली संस्कृती, नाही, संस्कृती आपण जपू, त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण त्याचं खरं कारण काय हे आपण का लोकांना. कारण आजही मुलींना स्कूलमध्ये जेव्हा पिरियड बद्दल लेक्चर दिला जातो त्यात डेमॉन्स्ट्रेशन नसतात. एक्झॅक्टली. सिम्पल गोष्ट म्हणजे ठीक आहे, मला माहितीये पिरियड काय असतं, मला माहितीये सॅनिटरी नॅपकिन काय असतो, पण जेव्हा त्या खोलीत मी एकटी आहे आणि जेव्हा मला माझा पहिला पिरियड आलाय, मी नक्की काय करायचं हे मला कोणीच सांगत नाही. तो सॅनिटरी नॅपकिन वापरायचा कसा हे कोणी सांगत नाही. पहिलं तर ते रॉकेट सायन्स वाटतं सुरुवातीला, कारण तुम्हाला शुअर नसतं की इथे ते इंडियन स्टँडर्ड नाही बनले नसतात, कारण ते मास प्रोड्यूस प्रोडक्ट असल्यामुळे त्याची स्टँडर्ड, त्याचं बिल्ड सगळं वेगळं असतं. पण तुम्हाला स्वतःची बॉडी फिगर आउट करणं, त्यानंतर ते ऍड फिगर आउट करणं, आणि टॅम्पॉन वापरायच्या आधी तर बोलणं ही वेगळी गोष्ट त्याच्याबद्दल. त्यामुळे पहिल्या पिरियडच्या जसं आपण केओस म्हणतो ना, ह्या सगळ्यामुळे अजून वाढ होते. लेट्स बी अ फन गेम. व्हॉट आर द नेम्स जे आपण पिरियडला आपण पिरियड कधी म्हणतच नाही. माझी मैत्रीण आली, आय एम चमिंग, हिला कावळा शिवला, काय फ्लो, आंट फ्लो, तिची मावशी आली, करेक्ट, आंट फ्लो. ओ वाव, दॅट्स ओ वाव. माझा नवीन, मी माझ्या मित्रांसाठी एक नवीन कोडवर्ड तयार केलाय की मैं सिंड्रेला हूं, कारण असं होतं की आपण स्टेन करतो, हॅपी बर्थडे आहे, हॅपी, करेक्ट, पण सिंड्रेला बिकॉज कारण माझे खूप मित्र आहेत, माझे खूप मुलगे मित्र मंडळी आहेत आणि त्यांना कळतच नाही की अरे तो किती जाणे काय, म्हटलं मी कोण पॅड चेंज करणे काय, मी काय बोलू. तर बेसिकली मी त्यांना सिंड्रेला म्हणते की मी आता स्टेन करणार आहे तर मला प्लीज जाऊ द्या. मग त्यांना कळतं की ओ सिंड्रेला फेज इज ऑन असं वगैरे. बट अगेन स्टेनिंग हा किती मोठा टॅबू आहे की मला तर अजून खूप प्रेशर असतं की अरे मी डाग तर नाही लावला, किंवा आणि आपण अगेन द टाईप ऑफ कलर्स वी वेअर, आपण आवर्जून काळे कपडे घालतो, काळे थिक जीन्स ज्याच्यातून काहीही सी थ्रू होणार नाही, म्हणजे गरमी असो, उकडत असो, काही असो. पण यु नो व्हॉट, दिस इज अमेझिंग की आपण हे इतकं बोलतोय ओपनली, पण मला अजूनही भीती वाटते की मी डाग तर नाही पाडणार. ह्याची एवढी भीती असते, मला झोप लागत नाही रात्री की अरे माझ्या बेडशीट वरती तर डाग नाही पडणार. एकदा मी एका फेस्टिवलला होते आणि तिथे ओव्हरनाईट फेस्टिवल होता आणि तिकडे एक म्युझिकचा म्हणजे एक शो चालला होता आणि मी आय गॉट इन टू इट, लाईक आय रिअली पोचले मी कुठेतरी. मला अशी ब्रह्मनाद वगैरे अशी नाद काय लागतात, काय नाद लागला, सॉरी पण असं झालं, टाळी लागली, ब्रह्मानंदी टाळी लागली आणि मी बसले तिथे आणि माझ्या लक्षात आलं की ओ शिट, आय हॅव मिस्ड माय टायमिंग टू चेंज माय पॅड, आणि मी साडी नेसली आहे आणि मी ते असं प्रॉपर सेटिंग असतं बघा, तसं पांढरी चादर बैठक, त्याच्यावर मी गेम केलेला आहे आणि मी अर्धा तास तिथे बसून होते आणि मग मी शेवटी रडायला लागले. म्हटलं आय थिंक आय हॅव स्टेन्ड. तर माझी म्हटलं उत्तर, मी म्हटलं पण मग तिकडे डाग असेल तर मी काय करू. बट दॅट्स हाऊ इट इज, दॅट इज द आय से ट्रॉमा, द भीती. मला असं वाटतं की आपला जो हा कार्यक्रम आहे मुलगी शिकली प्रगती झाली, त्यातनं मला फक्त एवढं सांगायचंय की हे सगळ्यांना होतंय, हे सगळ्यांच्या आयुष्यात होतंय. मी तेवढीच घाबरते जेवढी लक्ष्मी घाबरते किंवा तुम्ही घाबरता. आणि जर आपण अजून एक गोष्ट म्हणजे ना, आपल्याला असं वाटतं की एक 10 वेळा हे झाल्यानंतर आपल्याला हे कळेल, नाही म्हणजे फिगर आउट होईल, अशक्य. प्रत्येक पिरियड फर्स्ट पिरियड आहे, कारण प्रत्येक वेळा काहीतरी नवीन होत असतं, प्रत्येक वेळा तुमची हॉर्मोनल फेज म्हणा किंवा तुमचं सायकोलॉजिकल स्टेटस म्हणा. आजच्या या काळात तर एक गोष्ट फिक्स नाहीये आपल्या आयुष्यात, त्यामुळे प्रत्येक वेळेला तुमचा पिरियड हा फर्स्ट पिरियडच असतो. एक्झॅक्टली. आणि प्रत्येक वेळा ती भीती, प्रत्येक वेळा ती इन्सिक्युरिटी.
तीच चिडचिड की आले का नाही आले, ओ माय गॉड आता पोट दिसतंय, आता मी टाईट शर्ट घालू शकत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण अगेन कमिंग बॅक टू द सेम मुद्दा की प्लीज आम्हाला कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा की तुम्हाला काय वाटतं, की तुमच्या आयुष्यात काय होतं, तुम्हाला किती भीती वाटते. आणि मला असं वाटतं की आता ती गरज आहे की आपण एकमेकांची गप्पा मारू, आपण एकमेकांना सांगू की हे बघ हे माझ्या आयुष्यात झालं. कारण आपल्याला सतत असं वाटतं की अरे माझ्या एकटी सोबतच हे होतंय, बाकी कोणाला होतच नाही. लाईक डू यू स्टेन एव्हरी नाईट वेन यू Yes. येस. आम्ही दोघी आपल्या चादरी खराब करत असतो, त्यामुळे मी एकटी राहते ना, मला फरक पडत नाही, तुला मी कदाचित फरक पडत घरच्यांसोबत असेल. राहते तर जरा असं लपालपीची अगं, कामं सुरू होतात. बाबा घरी असल्यावर टॅबू असतो की बाबाला कसं सांगायचं, बाबाला पॅड आणायला नको सांगू, ह्या ज्या गोष्टी आहेत की मला असं वाटतं की आज कदाचित या पॉडकास्टवरनं आपला काही मेजर मुद्दा चेंज होईल आयुष्यातलं असं मला नाही वाटत. पण कमीत कमी आपल्या डोक्यात काहीतरी बदल झाला, माझ्या स्वतःसाठी किंवा हिच्यासाठी. हा पॉडकास्ट फक्त तुमच्यासाठी नाही, हा आमच्या दोघींसाठी पण आहे की घाबरूया नको, मला असं वाटतं. कारण मला असं वाटतं ना, जर मला असं कोणतरी सांगणारं असतं ना, म्हणजे एक मैत्रीण जी फक्त माझा हात धरते आणि बोलते ठीक आहे, या हे सगळ्यांसोबत होतं, हे माझ्यासोबतही झालंय, तुझ्यासोबतही झालंय, हम्म. पण आपण सोल्युशन शोधूया, एक्झॅक्टली. तर माझं आयुष्य जास्त सोपं झालं असतं असं मला वाटतं. ट्रू. आणि जेव्हा आपण ते शिकू तेव्हाच तर आपली प्रगती होईल. ऑफकोर्स. तर आता तृप्ती मावशी, लक्ष्मीताई दोघी इथे आहेत आणि प्लीज आम्हाला तुम्ही लिहून पाठवा तुमच्या कॉमेंट्समध्ये की तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला तुमचा PSC फर्स्ट मध्ये पिरियड एक्सपिरियन्स एक्झॅक्टली. फर्स्ट ऑफकोर्स प्लीज पाठवा, स्टोरीज बनवा, आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा. हिचा इंस्टाग्राम हँडल आहे लिटररी चिल्स आणि माझं हँडल आहे @actor तृप्ती. तर स्टोरीज पाठवा, आम्हाला टॅग करा, आम्हाला सांगा तुम्हाला अजून काय काय गप्पा ऐकाव्याशा वाटतील. कारण मला असं वाटतं की हे शिक्षण महत्वाचं आहे. अशी मुलगी जर शिकली तर तिची प्रगती नक्की होईल. आणि या आम्हाला लाईक करा, आम्हाला आमचा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि खालीच सबस्क्राईब बटन आहे. करा. कारण फुकट आहे. पॅडला पैसे लागतात, सबस्क्रिप्शनला लागत नाहीत. फडकी धुवावी लागतात, सबस्क्रिप्शनला काहीही लागत नाही. एक तर लाल बटन असेल त्याला फक्त प्रेस करा आणि सांगा आमचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला. सो आवी ऑलमोस्ट डन. या तर आपण टाटा म्हणू शकतो लोकांना. नक्की लवकरच Amazing. पुढच्या एपिसोडला पुढचा एपिसोड पुढच्या रविवारीच येणार आहे, त्यामुळे प्लीज आमची वाट पहा. हा एपिसोड तोपर्यंत असा व्हायरल करून टाका. ऑलराईट देन, बाय बाय.